प्रियश्छात्राः नमो नमः। गत तासिकाद्वये वयं सूक्तिसुधा इति पाठस्य अध्ययनम् आरंभं कृतवन्तः। विद्यार्थी मित्रांनो, आपण सूक्तिसुधा या पाठाच्या पहिल्या भागामध्ये त्याचं प्रास्ताविक आणि वाचन केलं। दुसऱ्या भागामध्ये या सुभाषित मालेमध्ये आलेली काही सुरुवातीची सुभाषितं अभ्यासली आणि आज आपण या पाठामध्ये या भागामध्ये पाठांतर्गत आलेली पुढची काही सुभाषितं अभ्यासणार आहोत। चला तर मग आपल्या संस्कृत कक्षामध्ये जाऊ आणि पुढील काही सुभाषितांचा अभ्यास करूया। आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अग्रिमं सुभाषितम्। आत्मनो मुखदोषेण बध्यन्ते शुकसारिकाः बकास्तत्र न बध्यन्ते मौनं सर्वार्थसाधनम्। पश्यन्तु अस्य सुभाषितस्य अन्वयः। शुकसारिकाः आत्मनः मुखदोषेण बध्यन्ते तत्र बकाः न बध्यन्ते अतः मौनं सर्वार्थसाधनम् इति उच्यते, असे म्हटले जाते। विद्यार्थी मित्रांनो, बोलण्यावर आपला ताबा असला पाहिजे, बोलण्यावर आपला संयम असला पाहिजे। ज्याचा आपल्या स्वतःच्या बोलण्यावर ताबा आहे, स्वतःच्या बोलण्यावर संयम आहे, कुठे काय बोलावं, कुठे काय बोलू नये, कुठे बोलावं, कुठे शांत राहावं हे ज्याला समजतं तो सर्व प्रकारच्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी पात्र असतो। हा संदेश या सुभाषितातून सुंदर उदाहरणामधून रचनाकार आपल्याला देतो। बघा, शुकसारिकाः, शुकाः च सारिकाः च, इतरेतर द्वंद्व समास गतवर्षी आपण शिकलेला आहे। शुक म्हणजे पोपट आणि सारिका म्हणजे मैना। पोपट आणि मैना हे पक्षी आत्मनः मुखदोषेन, आत्मनः म्हणजे स्वतःच्या, मुखदोषेन मुखस्य दोषेन षष्ठी तत्पुरुष समास। पोपट आणि मैना स्वतःच्या मुखदोषामुळे म्हणजे बडबड करण्याच्या दोषामुळे बध्यन्ते बांधले जातात, बंधनात अडकतात। तत्र त्याच वेळेला किंवा त्याच ठिकाणी बकाः न बध्यन्ते, बगळे मात्र बंधनात अडकत नाहीत। म्हणून मौनम सर्वार्थ साधनम, आणि म्हणून मौन राहणे, शांत राहणे सर्व अर्थ साधनम, सर्व अर्थ सर्वार्थ आणि सर्वार्थस्य साधनम, सर्वार्थ साधनम। सर्वार्थ साधनम म्हणजे काय? सर्व प्रकारच्या गोष्टी मिळविण्याचे साधन। काय आहे सर्व प्रकारच्या गोष्टी मिळविण्याचे साधन? तर मौन म्हणजेच शांत राहणे। बघा, व्यवहारामध्ये किंवा समाजामध्ये जीवन जगत असताना आपल्या लक्षात येईल की पोपट आणि मैना ह्यांचा आवाज आपण ऐकला की आपल्याला चांगलं वाटतं आणि त्यांना आपण पाळतो, आणि असे पाळीव पोपट पिंजऱ्यामध्ये अडकतात। त्यांचा स्वर हा आपल्यासाठी सुमधुर वाटला किंवा आपल्याला आवडला, आपण त्याचं कौतुक करतो, पण तोच स्वर त्या पोपटासाठी, त्या मैनेसाठी मात्र अवगुण ठरतो, कारण त्यांनी बडबड केल्यामुळे ते पिंजऱ्यात अडकलेले आहेत। परंतु त्याच वेळेला तळ्यावर सरोवरामध्ये असलेला एखादा बगळा शांतपणे उभा असतो आणि म्हणून त्याला मुक्तपणे जीवन जगण्याची मुभा मिळते। आणि म्हणून मित्रांनो, या उदाहरणातून आपण सुद्धा समजून घेतलं पाहिजे की अनावश्यक बडबड, अनावश्यक
वाचाळपणा हा कधीही प्रकट करता कामा नये. आणि जर असं केलं तर त्याचं नुकसान हे आपल्यालाच भोगावं लागतं. आणि म्हणून हा भाग आपण लक्षात घेतला पाहिजे की ज्याला सर्व प्रकारच्या गोष्टी प्राप्त करायच्या आहेत त्यांनी शांत राहणं, मौन राहणं ही फार आवश्यक गोष्ट आहे. मनावर आणि बोलण्यावर संयम राखणं ही फार महत्वाची गोष्ट आहे. आता पुढचा श्लोक आपण पाहूया. चतुर्थम सुभाषितम. रथस्यैकं चक्रम भुजगयमिताः सप्ततुरगाः निरालंबो मार्गश्चरणविकलः सारथिरपि रविर्यात्येवान्तं प्रतिदनम् अपारस्य नभसः क्रियासिद्धिः सत्वे भवति महतां नोपकरणे. अत्यंत सुंदर सुभाषित आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण अन्वय पाहत असताना लक्षात येईल बघा, रथस्य एकम चक्रम सप्त भुजगयमिताः तुरगाः निरालंबः मार्गः सारथिः अपि चरणविकलः तथापि रविः प्रतिदिनम् अपारस्य नभसः अंतं याति एव महतां क्रिया सिद्धिः सत्वे भवति न उपकरणे भवति. या सुभाषितात सुक्ती जी दिलेली आहे ती लाल रंगात आपण पाहतो आहोत. क्रिया सिद्धिः सत्वे भवति महतां न उपकरणे. महतां महान लोकांची. महत हे तकारांत विशेषण आपण गतवर्षी पाहिलेलं आहे, त्याचं षष्ठी बहुवचन आहे. महतां क्रिया सिद्धी, महान लोकांची कार्य सफलता. क्रिया सिद्धी षष्ठी तत्पुरुष समास आहे. क्रियायाः सिद्धिः षष्ठी तत्पुरुष समास. क्रिया सिद्धी, महान लोकांची कार्य सफलता ही सत्वे, सत्व म्हणजे पराक्रम किंवा त्यांचं कर्तृत्व, तर या कर्तृत्वामध्ये असते, उपकरणामध्ये नाही. मिळत असलेल्या उपकरणावर अवलंबून त्यांची कार्यसफलता कधीच नसते. ते महान लोक अशी तक्रार कधीच करत नसतात की मला अमुक एक उपकरण असेल, हे साधन असेल तरच मी यशस्वी होईल, ते नसेल तर मी यशस्वी होणार नाही. अशी तक्रार, कोणत्याही प्रकारची तक्रार महान लोक करत नाहीत. हाताशी असलेल्या उपकरणांना घेऊन ते आपलं कार्य पूर्ण करतात आणि नुसतं पूर्ण करत नाहीत तर ते सफल देखील होतात. हे सांगण्यासाठी किती छान उदाहरण दिलेलं आहे पहा. रथस्य एकम चक्रम. भारतीय परंपरेनुसार, मान्यतेनुसार सूर्याच्या रथाचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. आणि सूर्य हा पूर्वेकडून पश्चिमेकडे कशा प्रकारे दररोज मार्गक्रमण करतो याचं वर्णन या सुभाषितात करून या सूर्याचा आणि महान लोकांचा साम्यपणा किंवा यांची साम्यता दाखवण्याचं काम केलेलं आहे. बघा, सूर्यस्य रथस्य एकम चक्रम. सूर्याच्या रथाला एक चाक आहे. सप्त भुजगयमिताः तुरगाः. सर्पांच्या दोरीने नियंत्रित केल्या गेलेले 7 घोडे आहेत. निरालंबः मार्गः. ज्या मार्गावरून हा सूर्य जातो तो मार्ग देखील आधांतरीचा आहे. निरालंबः. निरालंब म्हणजे आधार नसलेला, म्हणजेच आधांतरी. सूर्य ज्या मार्गाने जातो तो मार्ग सुद्धा आधांतरीच आहे. सारथिः अपि चरणविकलः. चरणाभ्याम विकलः, चरणविकलः तृतीया तत्पुरुष समास. सारथी, या सूर्याच्या रथाला जो सारथी आहे त्याचं नाव अरुण आहे. तर या सूर्याच्या रथाचा सारथी अरुण हा पांगळा आहे. चरणाभ्याम विकलः म्हणजे दोन्ही पायांनी
अपंग आहे आणि म्हणून तो सारथी सुद्धा धड नाहीये, चांगला सशक्त असा नाहीये, तर तो पांगळा आहे. तथापि एवढ्या सगळ्या अडचणी असून सुद्धा तरी सुद्धा रविही प्रतिदिनम, सूर्य हा दररोज अपारस्य नभसः अंतम याती एव, सूर्य हा दररोज अपार म्हणजे अनंत अशा आकाशाच्या पलीकडे जातच असतो. हा सूर्य कधी अशी तक्रार करत नाही मित्रांनो की माझ्या रथाला एकच चाक आहे, माझ्या रथाला जे घोडे आहेत त्या घोड्यांना नियंत्रित करण्यासाठी साधी दोरी नसून सर्पांची दोरी बांधलेली आहे, ही तक्रार सूर्य कधी करत नाही. किंवा या रथाला असलेला जो सारथी आहे तो सुद्धा सामान्य नसून चरण म्हणजे पाय नसलेला सारथी असा तो आहे, म्हणजे तो अपंग आहे. अशा भरपूर अडचणी असल्या तरीही सूर्य कसल्याच प्रकारची तक्रार न करता दररोज आपलं मार्गक्रमण करत इतरांना सुखी करत करत तो अस्ताला जात असतो. आणि महान लोकांचं हेच महत्वाची गोष्ट असते विद्यार्थी मित्रांनो, की महान लोक कधीही तक्रार करत नाहीत. तुमच्या माझ्यासारखी लोक मात्र कायमस्वरूपी तक्रारींचे पाढे वाचण्यामध्ये गुंग असतात, की मला अमुक ही गोष्ट मिळाली तर मी तासाला जाईल, तमुक गोष्ट मिळाली तर मी शाळेत जाईल, मला जर असं केलं तरच मी अभ्यास करेन. ह्या सगळ्या तक्रारी विद्यार्थी मित्रांनो केवळ सूर्याचं उदाहरणच नव्हे तर आपल्याला दैवत आपण दैवत मानणारे असे छत्रपती शिवराय ह्यांचा विचार केला का आपण? शिवरायांच्या काळामध्ये सगळीकडे सामाजिक स्थितीनुसार बघायला गेलं तर अंधार पसरलेला होता आणि अशा परिस्थितीमध्ये शिवरायांनी निस्तेज पडलेल्या या जनतेतून कणखर असे मावळे उभं करण्याचं काम केलं. ही त्यांची महानता आहे. ते तक्रार करत बसले नाहीत की आता ह्या निस्तेज झालेल्या आणि अशा प्रकारच्या लोकांमधून मी कशा प्रकारे मावळे उभे करू, अशी तक्रार त्यांनी केली नाही. किंवा एक छान उदाहरण म्हणजे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षण घेताना आलेल्या अडचणी आपण जाणतो. त्यांना मित्रांनो कधी घरची अशी लाईट म्हणा किंवा पाहिजे त्या पद्धतीची पुस्तकं म्हणा सुरुवातीच्या काळामध्ये प्राप्त नाही झाली, परंतु जे काही त्यांना मिळालं, जी कोणती परिस्थिती त्यांच्या वाट्याला आली त्या परिस्थितीतून वाट काढत काढत ते पुढे गेले आणि म्हणून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झालेले आहेत. आणि म्हणून मित्रांनो या महान लोकांच्या प्रेरणेतून आपण हा धडा निश्चितपणे घेतला पाहिजे की तक्रार करण्यापेक्षा ज्या काही गोष्टी माझ्या हाताशी आहेत त्या गोष्टी हातात घेऊन किंवा त्या साधनांचा वापर करून मी पुढे जात राहीन. पुन्हा एकदा अन्वय पहा. रथस्य एकम चक्रम सप्त म्हणजे 7, भुजग यमिताहा तुरगाहा, भुजग म्हणजे साप, यमित म्हणजे नियंत्रित केलेले, 7 सर्पांच्या दोरीने नियंत्रित केलेले घोडे आहेत किंवा अधांतरी असलेला मार्ग आहे. त्याचबरोबर सारथी जो अरुण आहे तो सुद्धा पायांनी अपंग आहे. त्याचबरोबर अशा प्रकारच्या सगळ्या अडचणी असून सुद्धा सूर्य दररोज अस्ताला जातो. अनंत अपारस्य नभसः अंतम, अपार म्हणजे खूप दूर, अनंत अशा लांब असलेल्या त्या आकाशाच्या पलीकडे दररोज जातोच. याती म्हणजे जातो. महताम क्रिया सिद्धी ही महान लोकांची कार्यसफलता सत्वे भवती, सत्व म्हणजे पराक्रम कर्तृत्व, महान लोकांची कार्यसफलता पराक्रमावर अवलंबून असते. उपकरणे न भवती, उपकरणावर त्यांची कार्यसफलता कधीच अवलंबून नसते.